मुंबईतील हॉटेल ट्रायडंटमध्ये नीलम गोरे आणि ओम बिर्ला यांची भेट, मुख्यमंत्र्यांचीही गोरेंची चर्चा, भेटीवेळी राहुल नार्वेकर, राहुल शेवाळे आणि गजानन कीर्तिकरांचीही उपस्थिती. खोके सरकारमुळे 5 मोठे उद्योग राज्याबाहेर गेले, आदित्य ठाकरेंची शिंदे सरकारवर टीका. आर्थिक मागास आरक्षणातही एससी एसटी ओबीसींचा समावेश करण्याची छगन भुजबळांची मागणी. ईडब्ल्यूएससाठी आरक्षण मर्यादा ओलांडली, हा ओबीसी आणि मराठा समाजावर अन्याय असल्याची प्रतिक्रिया. श्रद्धा पालकरचा मारेकरी आफताब पुनावाला याला शरिया कायद्याप्रमाणे तात्काळ फाशी देण्याची मागणी. जळगावच्या मुस्लिम संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अमित शाह यांचा रविवारी होणारा पुणे दौरा रद्द, दौऱ्यात शिवसृष्टीच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण होणार होतं. संजय राऊत यांनी सादर केलेलं प्रतिज्ञापत्र खोटं, तक्रारही बोगस. किरीट सोमय्या यांचे संजय राऊतांवर गंभीर आरोप. मुंबई उच्च न्यायालयाकडून आनंद तेलतुंबडेंना जामीन मंजूर, मात्र ईडीनं या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची परवानगी मागितल्यानं हायकोर्टाकडून जामिनाच्या निकालाला आठवडाभराची स्थगिती. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात महाविद्यालयातल्या विद्यार्थिनींमध्ये तुफान हाणामारी, हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नंदुरबारमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 6 महिन्यांपासून निधी नसल्यानं औषधांचा तुटवडा, एप्रिल महिन्यापासून औषध खरेदीसाठी निधी नाही. भंडारा जिल्ह्यात 749 जनावरांना लंपीची लागण, 61 जनावरांचा मृत्यू, 52 वासरांचा यामध्ये समावेश. मुंबईतल्या साकीनाका मेट्रो स्थानकाजवळ धावत्या टेम्पोला आग, घाटकोपर अंधेरी लिंक रोडवरची घटना. सोमवारपासून मुंबईकरांचा प्रवास आरामदायी होणार, पश्चिम रेल्वे मार्गावर 12 डब्यांच्या 26 लोकलचे लवकरच 15 डब्यांच्या लोकलमध्ये रूपांतर करण्यात येणार. वाशिष्ठी दूध प्रकल्प लवकरच ग्राहकांच्या सेवेत येणार, दररोज 10,000 लिटर दुधाचं होणार संकलन. गर्भवती पत्नीच्या अपघाती मृत्यूनंतर पतीशी आत्महत्या, पुण्याच्या जुन्नरमधली घटना, याच वर्षी झाला होता प्रेमविवाह. भंडारा जिल्ह्यात 749 जनावरांना लंपीची लागण, 61 जनावरांचा मृत्यू. बीडच्या गेवराईमध्ये महावितरणच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीचे नेते विजयसिंह पंडित यांचं धरणं आंदोलन. जालना जिल्ह्यातल्या तीर्थपुरी गावात दरोडेखोरांची दाम्पत्याला मारहाण, 30 तोळे सोनं घेऊन चोरटे लंपास. चंद्रपुरात भाजप युवा मोर्चाच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, तर राहुल गांधी यांच्या प्रतिमेला शाई फासून जोडे मारो आंदोलन. कर्नाटक विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन बेळगावात 19 ते 29 डिसेंबर या कालावधीत घेणार, कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांचा निर्णय. आमिर खानची मुलगी आयराचा बॉयफ्रेंड नुपूर शिखरसोबत साखरपुडा संपन्न, काही दिवसांपूर्वीच नुपूरनं आयराला केलं होतं प्रपोज. फिफा विश्वचषकासाठी पोलंडचा संघ कतारमध्ये दाखल, पोलंडच्या संघाभोवती कडेकोट सुरक्षा व्यवस्था. फिफा विश्वचषकापूर्वीच अर्जेंटिनाच्या संघाला मोठा धक्का, निकोलस गोन्झालेस आणि जोकिन कोरिया दुखापतीमुळे स्पर्धेच्या बाहेर. विमानाच्या कॉकपिट खिडकीतून ग्राउंड स्टाफकडून मोबाईलला फोन घेणाऱ्या वैमानिकाचा व्हिडिओ व्हायरल, प्रवाशाचा विसरलेला फोन देण्यासाठी साऊथ वेस्ट एअरलाईन्सच्या कर्मचाऱ्यांचं अनेकांकडून कौतुक, अमेरिकेच्या कॅलिफोर्निया विमानतळावरची घटना. भारताची अंतराळात मोठी झेप, पहिलं खाजगी रॉकेट विक्रमएस लॉन्च. पंजाब सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री दलजीत कौर यांचं दीर्घ आजारानं निधन. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.